हाय. तर तुमचं सगळ्यांचं आज खूप दिवसांनी नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. तर मी अनुजा जाधव. आम्ही आज चाललो आहोत परत एकदा गावाला. तर आम्ही दोघीच नाही चाललोय, माझ्यासोबत अजून 3 जण जॉईन होणार आहेत. तर ते कोण येणार आहेत काय ते पुढे कळेलच. कोण येणार आहे काय. तर आम्ही 5 जण आज गावी चाललोय कोकणात. चला तर मग. आणि ह्या वेळेचा व्हिडिओ आहे ना थोडा वेगळा असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला. तर आता आम्ही येऊन पोहोचलोय ठाणा स्टेशनला. तर ही 3 जण जी मी तुम्हाला बोललेली की आमच्यासोबत अजून आहेत म्हणून. तर आमची ट्रेन इलेली आहे. आता ती ट्रेनमध्ये चढतोय मग व्हिडिओ करतोय. तर आता सकाळचे 9 वाजतायत. खरं तर ट्रेनचा टायमिंग वैभववाडीत 6:30चा होता, पण ट्रेन 2-2.5 तास लेट झाली. त्याच्यामुळे खूप कंटाळायला झालं आणि आता आम्ही डायरेक्ट रिक्षा केली आहे वैभववाडी ते बुंबावडे. तर आता आम्ही घरी चाललोय. खरं तर आम्हाला खूप रात्री प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ करू शकली नाही ट्रेनमध्ये. कारण आमची एक तिकीट होती S1 या डब्यामध्ये आणि बाकीच्या होत्या S4 मध्ये. ते इकडे तिकडे नाचावं लागत होतं. तर आम्ही घरात पोहोचलो आणि आता आवरून निघालो व देवगड फिरू काच. तर देवगड फिरणार पूर्ण दिवस. तर आता आम्ही सुरुवातीक जाणार आहोत दाभोळे गणेश मंदिर इथे. तर आता बघूयात हे काय काय आमका बघूक मिळतात सगळा तुमका सुद्धा दाखवतो. चला तर मग. तर या दाभोळेमधलं गणपती मंदिर. तर वरती गणपती बाप्पाची मूर्ती आणि त्याच्याच खाली उतरून इला ना की हे भगवान शंकरांची पिंड आणि त्या पाण्यातनं जाऊची लय मजा वेगळीच वाटतं. तर इकडे भरपूरशे वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे मासे वगैरे बघूक मिळतात. तर मस्त वाटलं. हे गेल्यावरती ना मन एकदम शांत झालेलं आमचं. तर इकडे कोरलेले हे असे वेगवेगळे मूर्ती जे आहेत ना ते लय आकर्षित वाटतात. तर समोर एक कासव. तर आता आपण आहोत कुणकेश्वर इथे. तर अर्धा 1 तास दाभोळ्यात थांबून आम्ही नंतर येऊन पोहोचलो श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर इकडे. तर इकडे इल्यावर पण आमका खूप प्रसन्न वाटलं आणि खरं तर आमका हे किती दिवस झाले येऊचाच होता. तर एकदाची ती इच्छा सुद्धा आमची पूर्ण झाली. तर आता चला कुणकेश्वर मंदिरात जाऊन आपण श्री कुणकेश्वराचं दर्शन घेऊया.
तर या कुणकेश्वर मंदिराच्या समोरच असणारा समुद्र इकडे पण खूप मस्त वाटत होता. चल उतर खाली दीपिका. तर कुणकेश्वर मंदिराच्याच बाहेर असलेल्या हॉटेलमध्ये आम्ही व्हेज जेवण जेवून निघालो देवगड पवनचक्की गार्डनच्या दिशेने. तर ह्यो समुद्राच्या बाजून जाणारो रस्तो आणि त्या रस्त्यावरनं गाडीत बसून मस्तपैकी आनंदात समुद्र बघत जाणार यासारखा वेगळा सुख नाही. तर आमका लय भारी वाटत होता ह्यो समुद्र बघत बघत बीचच्या दिशेने जाऊ. पवनचक्क्या दिसतच नाहीये त्याच्यात. ते दिसतायत पण कॅमेऱ्यात येत नाहीयेत. समोर पवनचक्क्या दिसतायत. आता गार्डनच्या जवळच आलोय आपण. कवळे महागणपती 21 दिवसाचा गणपती असतो नाही का. त्याचे डोळे पहिले पांढरे असतात मग लाल होतात. ते करतात ते घरातले वाटतं. तर आता आपण देवगड पवनचक्की जवळ जे गार्डन आहे तिथे आहोत. खूप सुंदर जागा आहे ही आणि इथे येऊन पण असं प्रसन्न वाटतंय ना.
नाही आलाय कारण मी पण धावली ना तुमच्या मागे. आम्ही किती मजा केलो, काय काय केलं होतं. खरं तर थोडा दमुक झाला आमका, कारण रात्री ट्रेनमध्ये बसून सकाळी उतरलो, त्यानंतर घरात येऊन लगेच घाईघाईत तयारी करून पुन्हा प्रवासात सुरुवात केलं. तर थोडासा दमुक झाला पण लय मजा पण केलं. तर तुमका हा व्हिडिओ कसं वाटलं तो नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असलो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असलास ना तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. आणि असंच ना उद्याचं सुद्धा आम्ही उद्या जिकडे फिरून जाणार आहोत त्याचा मी व्हिडिओ करणार आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा लवकरात लवकर येईल. तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. तोपर्यंत चला तर धन्यवाद.